या बातमीचे प्रायोजक आहेत कादरी मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल सोलापूर। 1 मे महाराष्ट्र दिन व कामगार दिनानिमित्त संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील व कामगार चळवळीतील अग्रणी नेते साहित्यरत्न कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने क्रांतीवीर लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने गुणवंत कामगार पुरस्कार वितरण कार्यक्रमाचे आयोजन साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौक सोलापूर येथे करण्यात आले होते। यावेळी प्रथमतः साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करण्यात आलं। तर या कार्यक्रमास क्रांतीवीर लहुजी शक्ती सेनेचे प्रदेशाध्यक्ष सुरेश पाटोळे, प्रदेश युवक कार्याध्यक्ष गोविंद कांबळे, मातंग समाज अध्यक्ष लष्कर भीमराव दाजी गायकवाड, शहर अध्यक्ष विजय अडसूळ, शहर कार्याध्यक्ष यतिराज अडसूळे, विकास कसबे संजय कांबळे, उत्तर सोलापूर तालुका अध्यक्ष बापूजी गायकवाड, दक्षिण सोलापूर तालुका उपाध्यक्ष जालिंदर गायकवाड, शहर मध्य युवक अध्यक्ष आकाश गायकवाड, प्रवीण वाडे, महेश डोलारे, रोहित खिलारे, ज्येष्ठ पत्रकार भरतकुमार मोरे, श्रीकांत बोराडे, श्रीमंत जाधव, प्राध्यापक दशरथ रसाळ, प्राध्यापक परमेश्वर हटकर, किशोर जाधव, ॲडव्होकेट विक्रम कसबे, संजय साठे आदींची प्रमुख उपस्थिती होती। यावेळी चेतन नरोटे, सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे आदींनी आपापली मनोगते व्यक्त केली। तर सदाशिव उबराजकर, उस्मान शेख, UF जानराव, अनिल अलदार, सीमा जोगदंड, श्रीदेवी गायकवाड, राजश्री कांबळे, राहुल शिंदे, GT जाधव या विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या संघटित व असंघटित कामगारांना या वर्षीचे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे गुणवंत कामगार पुरस्कार 2023 हे मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले। यावेळी पुरस्काराचे स्वरूप शाल, श्रीफळ, फेटा व स्मृतिचिन्ह असे होते। दरम्यान कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक दशरथ रसाळ यांनी केलं, तर आभार किशोर जाधव यांनी व्यक्त केलं। त्यांच्या माध्यमातून लहुजी शक्ती सेना कामगारांच्या दिनाच्या निमित्ताने औचित्य साधून या ठिकाणी सत्कार होत आहे। आजच्या या सत्काराच्या निमित्ताने मी सर्व या ठिकाणी ज्यांना सत्कार मिळालेला आहे त्या सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो। त्याचबरोबर संयुक्त महाराष्ट्राची चळवळ आणि कामगार दिन या महाराष्ट्रातल्या आपल्या सर्वांची अस्मिता असणारा दिवस आहे। आजचा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे कामगारांबद्दल केलेले कायदे आणि साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये जे पुढाकार घेऊन या महाराष्ट्राला एक वेगळं सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक सेवा ठेवण्याचं काम या ठिकाणी या माध्यमातून घडलेलं आहे। तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे केलेलं कार्य आहे, अनेक सोशल मीडियावर आता सकाळपासून या ठिकाणी बाबासाहेब या देशाचे पहिले मजूर मंत्री म्हणजे केंद्रातले आणि कामगारांचे कायदे जे काय बाबासाहेबांनी या ठिकाणी करून दाखवले, खऱ्या अर्थानं अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यासमोर हा कार्यक्रम होत आहे। जरी कार्यक्रमाला उशीर झाला असेल, परंतु जे कामगारांबद्दल जे सुरेश पाटोळे यांनी जे अस्मिता दाखवलेले आहे ते दरवर्षी या ठिकाणी कार्यक्रम करतात, मी त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो सुरेश पाटोळेचं। ते कामगारांबद्दल एक आस्था निर्माण करण्याचं काम त्यांनी दरवर्षी या 1 मे दिवशी या ठिकाणी करण्याचं काम या ठिकाणी करतात। परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे त्यांच्यासोबत अनेक या महाराष्ट्रामधल्या सगळ्या महापुरुषांनी या ठिकाणी या महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये योगदान दिलेलं आहे। मी यांना आजच्या या दिनानिमित्ताने कोटी कोटी या ठिकाणी अभिवादन करतो आणि माझं छोटंसं मनोगत या ठिकाणी थांबवतो। जय भीम, जय भारत। 1 मे महाराष्ट्र दिन तथा कामगार दिनाच्या निमित्ताने आज सोलापूर महानगरपालिका व क्रांतीवीर लहुजी शक्ती सेनेच्या वतीने संयुक्त महाराष्ट्र चळवळीचे प्रणेते ज्यांनी आपल्या गीत गायनातून, पोवाड्यातून, लेखणीतून संयुक्त महाराष्ट्र चळवळ बळकट केली असे थोर साहित्यकार कामगारांचा आवाज साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादनाचा कार्यक्रम व त्याच पद्धतीने विविध क्षेत्रामध्ये गुणवंत काम केलेले गुणवंत कामगार पुरस्कार आज या ठिकाणी संपन्न झालेले आहे। या कार्यक्रमास सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीपजी कारंजे साहेब, अप्पर जिल्हाधिकारी सन्माननीय तुषारजी टोंबरे साहेब व या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून शेर काँग्रेसचे अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, प्रमुख पाहुणे म्हणून आनंददादा चंदनशिवे व क्रांतीवीर लहुजी शक्ती सेनेचे
शहराध्यक्ष विजयभाव अडसुळे, प्रदेश युवक कार्याध्यक्ष गोविंदभाऊ कांबळे व इतर प्रमुख अतिथींच्या उपस्थितीमध्ये आजचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे। 2012 रोजी 1 मेच्या निमित्ताने सोलापूर महानगरपालिकेच्या अनुषंगाने संघटनेच्या वतीने ठराव करण्यात आला आणि 2012 पासून आज तागेत 11 वर्षे झाले आपण या ठिकाणी या साहित्यरत्न अण्णाभाऊसाठी चौकामध्ये अण्णाभाऊंच्या साक्षीने अण्णाभाऊंच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या ठिकाणी गुणवंत कामगारांना आपण पुरस्कार देतो आणि अभिवादनाचा कार्यक्रम करतो। या दिनाच्या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो की आपण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी सांगितलेले हे पृथ्वी ही शेषाच्या मस्तकावर तरली नसून ते कष्टकरी आणि दलितांच्या तळहातावर तरलेले, तो संदेश या ठिकाणी खऱ्या अर्थाने आम्ही या संघटनेच्या वतीने राबवण्याचा प्रयत्न करतो आहे। जास्त न बोलता आपण महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने व कामगार दिनाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो। जय महाराष्ट्र, जय लवजी, जय भीम। सोलापुरात वैद्यकीय क्षेत्रात उत्तुंग भरारी घेतलेले व ISO नामांकन मिळालेले हॉस्पिटल म्हणजे कादरी मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल। 24 तास मेडिकल औषधांची सुविधा, सुसज्ज महिला वार्ड, अत्याधुनिक तंत्रज्ञानाचे ICU, ऑपरेशन थिएटर, बालरोग विभाग, प्रसूती रूम, हाय टेक्नॉलॉजीचे एक्स-रे रूम, सोनोग्राफी, अत्याधुनिक ICU विभाग आणि 24 तास इमर्जन्सी सर्व्हिस ही। आमचा पत्ता प्लॉट नंबर 10 मजरेवाडी नई जिंदगी रोड अथर्व मंगल कार्यालयाजवळ सोलापूर।